या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। देवेंद्र फडणवीस हे सत्याचा आधार घेऊनच बोलतात, त्यामुळे सुसंस्कृतपणाचा कुठलाही दाखला शरद पवार यांनी देऊ नये। पवार कुटुंबीय किती ढोंगी आहेत हे महाराष्ट्राला चांगलं माहिती आहे, अशी टीका निलेश राणेंनी केली आहे। कणकवलीतील सावडावमध्ये किडनॅप करण्याचा प्रयत्न करण्यात आला, त्यानंतर भीतीचं वातावरण निर्माण झाले। या प्रकरणी आता पोलिसांच्या हाती महत्त्वाची माहिती असल्याचं आमदार नितेश राणेंनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय। नार्को टेस्ट ज्याची करायची ती करा, पण नार्को टेस्ट मध्ये जे काही सत्य बाहेर पडेल ते ऐकल्यानंतर विनायक राऊत माझ्या पाया पडून माझी माफी मागणार का, असा सवाल माजी खासदार निलेश राणेंनी केला। तुम्ही आमदार आहात, पालकमंत्री तुमचे आहेत। सावंतवाडी शहरात कोणताही निर्णय घेताना भाजपला बरोबर घेणं गरजेचं आहे, याची आठवण केसरकरांना करून देणार, असं राजन तेलींनी म्हटलंय। कणकवली नगरपंचायत कर्मचारी बँकेत नगरपंचायतीचे पैसे जमा करायला गेला असता त्याच्या बॅगमधून एका महिलेने 56,000 रुपये लांबवलेत। हा धक्कादायक प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला। वैभववाडी शहरातील स्टॉल हटाव मोहिमेवरून तापलेलं वातावरण अखेर सोमवारी शमले। स्टॉलधारकांना शहरातच जागा दिली जाणार आहे, असा शब्द आमदार नितेश राणेंनी स्टॉलधारकांना दिला। तारकर्ली रांज नाल्यावरील पुलाच्या अपुऱ्या कामामुळे लोकांचे जीव गेल्यास बांधकाम विभाग जबाबदारी घेणार का? 15 दिवसात पुलावरील काम पूर्ण न केल्यास ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाका, अशा सूचना निलेश राणेंनी केल्या। देवेंद्र फडणवीस यांचा मानसिक तोल घसरला असल्यानं ते अशी विधानं करत असल्याची टीका ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊतांनी केली आहे। पहाटेचा शपथविधी प्रकरणावर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे। पाडलोस माडाचे गावळ येथील काजू बागायतदार तुकाराम गंगाराम गावडे यांच्या 2 एकरवरील काजू बागेस आग लागून 52 काजू कलम जळून खाक झाली आहे, त्यामुळे 4 ते 5 लाखांचं नुकसान झाल्याचं तुकाराम गावडेंनी सांगितलंय। रत्नागिरीतील मागील 2 जनगणनांच्या आकडेवारीतील तुलनेतून धक्कादायक बाब समोर आली आहे। हिंदू धर्माची लोकसंख्या 83,926 कमी झाली आहे। एसटी कर्मचाऱ्यांचा जानेवारी महिन्याचा पगार रखडला असून अर्थ विभागाकडून थकीत असलेल्या 1,000 कोटी रुपयांची मागणी करण्यात आली आहे। विधानसभा अध्यक्षांवर विश्वास ठेवायला हवा, असं मोठं वक्तव्य चीफ जस्टिस ऑफ इंडियानं केलंय। ठाकरे गटासाठी कोर्टाकडून आलेलं हे महत्त्वाचं वक्तव्य आहे। राज्यातील शाळांच्या सक्षमीकरणासाठी पीएम श्री योजना राबवण्यात येणार असून पहिल्या टप्प्यात 816 शाळांचा विकास करण्यात येणार आहे, असं महत्त्वपूर्ण निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला। नवाब मलिक खरंच आजारी आहेत हे पटवून द्या, अन्यथा वाट पहा, असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं दिले। भरधाव वेगानं जाणाऱ्या मालवाहतूक ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्यानं वडगाव बुद्रुक येथील पुलाजवळ विचित्र अपघात घडलाय। यामध्ये 10 ते 12 चारचाकी वाहनांचं नुकसान झालंय। केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 19 फेब्रुवारीला शिवनेरी किल्ल्यावर जाणार आहेत। शिवनेरी किल्ल्यावर शिवजयंती सोहळ्याला अमित शहा हजेरी लावणार आहे। फडणवीसांच्या शपथविधीच्या वक्तव्यानंतर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी फडणवीस हे जगातील 10वं आश्चर्य असल्याची टीका केली आहे। सत्यजित तांब्यांनी सूचक ट्विट केलंय, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी। त्यांच्या ट्विटनंतर तांब्यांनी पक्ष सोडण्याची तयारी दाखवली आहे, अशी उलटसुलट चर्चा रंगली आहे। आदित्य ठाकरे निवडणुका घेण्याच्या वल्गना करतात, मात्र त्यांना भाजपातील कुणीही कार्यकर्ता हरवू शकतो, अशा शब्दात केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर निशाणा साधला। वीर दौडले साते या ऐतिहासिक चित्रपटात तुझ्यात जीव रंगला या मालिकेतील वहिनी साहेबांची भूमिका साकारणारी माधुरी पवार महत्त्वाची भूमिका साकारणार आहे। राज्यातील सत्ता संघर्षानंतर दाखल करण्यात आलेल्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात 5 न्यायमूर्तींच्या घटनांसमोर सुनावणी झाली। आता या प्रकरणी बुधवारी नियमित सुनावणी होणार आहे। मुंबई आणि दिल्लीतील बीबीसी वृत्तसंस्थेच्या कार्यालयात अधिकारी दाखल झालेत। बीबीसी ऑफिसमध्ये उपस्थित कर्मचाऱ्यांना प्राप्तिकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी फोन वापरण्यास मनाई केली आहे। आणखीन एका क्रूर हत्याकांडाचा उलगडा झालाय। तब्बल 6 महिन्यानंतर हे खून प्रकरण उघडकीस आलंय। दिल्लीतील नफजगड भागात एका मुलीची हत्या केल्यानंतर तिचा मृतदेह ढाब्याच्या रेफ्रिजरेटरमध्ये लपवून ठेवण्यात आला होता। पाकिस्तानमध्ये महागाईचा स्फोट झाला असून पिठापासून ते दूध तांदळाच्या किमती गगनाला भिडल्यानं पाक जनतेत संतापाची लाट उसळली आहे। दरम्यान दुधाचा दर अचानक 190 रुपयांवरून 210 रुपये प्रति लिटर झाला। आफ्रिका खंडातील इक्वेटोरियल गिनिया या देशात मार्बर्ग या विषाणूचा उद्रेक झाला। या आजारानं आतापर्यंत 9 लोकांचा बळी गेला असून 200 व्यक्तींना क्वारंटाईन करण्यात आलं। या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.